हा पाव किलो रवा आहे आणि हा रवा मापून बघितला ना तर ही 1 वाटी फुल झालाय रवा। आणि हे आता शिजवायला आहे ना, रवा मला शिजवायचा आहे, त्याच्यासाठी 1 वाटी पाणी घ्यायचं। म्हणजे जेवढं प्रमाण रव्याचं असेल ना तेवढं प्रमाण पाण्याचा घ्यायचा। आता मी पहिलं काय करते, हे रव्यामधलं पाणी नाही घ्यायचं आहे। आता हे पाणी आहे ना गॅसवर मी उकळायला ठेवते। आता गॅस पेटवलाय, भांडं ठेवलाय, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी तापवून घ्यायचं। ह्याला आहे ना थोडी उकळी आणायची, गॅस कमी करून हा रवा जो भिजत ठेवलाय ना हा त्याच्यामध्ये शिजवून काढायचा आहे। आता मी 1 वाटी पाणी ओतलंय। आता त्याच्यामध्ये असं आहे ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे पाण्याला उकळी येते तोपर्यंत हे पाणी आपल्याला गाळून काढायचं आहे। हे रवा भिजलेला पाणी नाही घ्यायचं आहे, पूर्ण गाळून काढायचं आहे। हे रव्यातलं पाणी गाळून काढून टाकलंय। आता रवा आहे ना आता उकळी आली आहे पाण्याला। आता पाण्यामध्ये रवा टाकते। गॅस थोडा म्हणजे मीडियम करायचा बारीक, आणि त्याच्यामध्ये हा रवा सगळं सोडायचा। आता रवा सगळा टाकून झालाय ना, हा आता चांगला याच्यामध्ये रवा चांगला शिजवून घ्यायचा घोटून। म्हणजे आपल्याला आहे ना चपातीचं पीठ कसं मळतो तसं आपल्याला करायचं आहे। आता मी गॅस फुल करते आणि पटकन शिजवून घेते। तुम्ही रवा 1 किलो आणलात ना तरी तो भांड्याने मापून घ्यायचा। जेवढा भांडा रव्याचा भरेल ना तेवढंच पाणी घ्यायचं भांड, आणि आपण अंदाजाने मीठ टाकायचं। हे असा रवा सुकत आला ना, शिजत आला ना, मग थोडा परत गॅस आहे ना मीडियम करायचा बारीक, कारण तो लगेच आहे ना सुकून जातो। रव्याचा असा मस्त गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला। बघा गॅस मीडियम ठेवायचा आणि चांगलं असं रवा चांगला घोटून घ्यायचा, म्हणजे गोळा करून घ्यायचा आहे। बघा आपण गोळा होतोय, आणि गॅस कसा मीडियमच ठेवायचा बारीक करून। आता मस्त गोळा झालाय। आता मी आहे ना गॅस फुल नाही करायचा, जसं आपण गॅस बारीक करून ठेवलाय ना तसं बारीकच ठेवायचा, आणि थोडा आहे ना 1 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ लावायला द्यायची। आता आपलं 1 मिनिट झालाय। आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला हे गोळा आहे ना ताटात काढून दाखवते। हा चकलीचा साचा घेतलाय आणि शेवचा भांडा घेतलाय, आतमध्ये हा साचा घेतलाय, आणि याला आहे ना जरा तेल लावून घेतलंय आतून, म्हणजे कसं पटकन शेव गळेल ना, त्याच्यासाठी आतून तेल लावलाय। हे आपण 1 वाफ काढली तर झाकून ठेवलं होतं ना, एकदम मस्त शिजलाय रवा। हे चकलीच्या साच्यामध्ये आहे ना थोडा थोडा भरायचा। या साच्यामध्ये असा थोडा थोडा रवा भरायचा शिजलेला। आता या साच्यामध्ये रवा भरलाय आणि त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवायचं। आता झाकण बंद करायचं। आता आपण चकलीच्या साच्यामध्ये ते रवा घातलाय आणि हे भांडं घेतलंय, ट्रे घेतलाय, ट्रे वरती आहे ना हे असं प्लास्टिक घ्यायचं, म्हणजे ट्रेला चिपकणार नाही। आणि याच्यावरती आहे ना असे पातळ पातळ सोडायचे, घट्ट नाही सोडायचे, असे पातळ पातळ आहे ना, जास्त घट्ट नाही, कारण ते उन्हात सुकवायचे आहेत ना, त्याच्यामुळे काय करायचं असं पातळ पातळच काढायचे। आता असे मी लांबचे लांब असे शेवयासारखे पाडून घेतले। आता त्याचे आपण तुकडे करायचे, म्हणजे कसं माहितीये आपल्याला तळताना सोपे जातील म्हणून। हे असे सर्व करून घ्यायचे आणि उन्हामध्ये सुकवायचे। आता आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये सुकले ना की चांगले कुरकुरीत होतील। मी तुम्हाला उन्हामध्ये सुकवल्याच्या नंतर दाखवते। हा रवा घेतला होता, रव्याचे आहे ना बारीक रवा भिजत ठेवून त्याचे मी असे कुरवड्या बनवल्या आहे। आता हे ना चांगले सुकले, उन्हामध्ये 2 दिवस सुकायला लागतात, पण आपण 3 दिवस आहे ना उलटे करून 3 दिवस सुकवून घ्यायचे, आणि ते चांगले कडकडीत होतात सुकून। आता मी तुम्हाला आहे ना हे तळून दाखवते, म्हणजे आणि तळायचे आणि खायचे। आणि तुम्ही आता मी 1 वाटीचे केले आहे, तुम्ही 1-2 किलोचे करून ठेवलात तरी चालेल, पण डबा पॅक करून ठेवायचे भरून, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला तळून खायचे पावसामध्ये वगैरे। आता मी गॅसवर आहे ना तेल तापायला ठेवलाय। आधी पहिलं तेल तापलं काय बघते, छोटंसंच टाकून।
तेल तापलं ना की ते आपोआप वरती येतो. हे बघा एकदम फुलून छान येतो. आणि जसं तेल तापलं ना की आपण गॅस कसा थोडा मीडियम करायचा की आता आपलं तेल तापलंय. आणि त्याच्यामध्ये आपण असे एक एक सोडायचे. एकदम मस्त फुलून आले. मी आता थोडे बनवले, तुम्ही जास्त बनवा. तुम्ही प्रत्येक टायमाला आहे ना उपवासाला वगैरे म्हणजे असं आपण पापड कसा खातो जेवणाबरोबर, तसे जेवताना आहे ना असे तळायचे आणि जेवतानाच खायचे. असे आपण टाइमपास साठी केले आणि खाल्ले ना तरी पण चालतील. असे चांगले एकदम फुलतात बघा, मस्त छान. आपले एकदम मस्त रव्याच्या कुरवड्या छान झाल्या आहे. तुम्ही 1-1, 2-2 किलोच्या करा. मस्त अजून चान्स आहे, 2-4 महिने आहेत अजून पावसासाठी. तर तुम्ही 1-2 किलोचे करू शकता. आपण काळजी घ्यायची पहिली म्हणजे उन्हातून सुकवल्यानंतर आहे ना घरात आणून पंख्याखाली ठेवायला विसरू नका.